पॉर्नोग्राफिक स्टार सनी लिओनची वेबसाईट बंद करची, तिचेर FIR घालून कारवाय करची आणि फुडें तिका भारतात बंदी घालची म्हणून हिंदू जनजागृती समितीन मागला। हिंदू जनजागृती समितीन सनी लिओनी आड मडगांव, म्हापशा आणि दिवचले पुलिशेत कागाळी केल्ल्यो, पूण पुलीस कांयच कारवाय करेनात। 7 दिसां भितर पुलिसांनी दखल घेतली ना जाल्यार SP मेरेन वतले म्हणून हिंदू जनजागृती समिती उलयल्या। तर बंदी घालावी। दुसरा म्हणजे त्यांनी जो काही ऑफेन्स केला आहे त्याच्या विरुद्ध FIR लॉज होऊन तिच्यावर कडक कार्यवाही व्हावी कायदेशीर। आणि थर्ड मागणी म्हणजे तिच्या भारतात प्रवेश बंदी करावी। शी शुड बी बॅन्ड इन इंडिया। 3 तक्रारी दाखल झाल्या आहेत। पहिली तक्रार झाली मडगावमध्ये 7 मेला। आज एक आठवडा होऊन गेला आहे, पण अजूनपर्यंत पोलिसने काहीच कार्यवाही नाही केली आहे। इकडे आपल्याबरोबर तक्रारदार आहेत, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पाठपुरावा केला, पण अजूनपर्यंत काही ठोस उत्तर किंवा बाबा काय पुढे केलेत कार्यवाही केली त्यांच्याकडून काहीच उत्तर नाही आलं आहे की ऑफेन्स होत असताना त्याच्यात पोलिसांनी दखल घ्यावी। आणि आज जे आम्ही कंप्लेंट 7 दिवस अगोदर फाईल केली आहे त्यांनी जर घेतली नाही तर आम्ही सगळ्या कंप्लेंटला सेक्शन 154(3) खाली सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीसकडे जाणार टू टेक द कॉग्निझन्स इन आवर कंप्लेंट। विल मूव टू SP। कुंकळी चालू आशिल्ल्या अखिल भारतीय व्हॉलीबॉल सर्तीत पुणेचे इन्कम टॅक्स, चेन्नईचे इंडियन बँक, हरियाणाचे HSIDC आणि हरियाणा पुलीस सेमीफायनलीत पावले। शुक्रारा राती जाल्ली मॅचीत वेस्टर्न रेल्वेन कुंकळी युनियनाक मारले, जाल्यार दुसऱ्या मॅचीत केरळ पुलिसांनी HSIDCक धक्को दिलो। रामा दावस्कर कॅप्टन, अरुण परेरा, कैलाश पलीकर, हेमंत लमानी, समीर जल्मी, प्रहलाद दावस्कर, नितेश पालकर। गोवा सुपर बॉडीज पॉवर लिफ्टिंग संघटनेन येता त्या 20 तारखेक राजपावण्यावेली पॉवर लिफ्टिंग सर्त दवरल्या। ही सर्त मडगावच्या BPS क्लबात जातली। सिनियर, मास्टर, ज्युनियर आणि सब ज्युनियर गटांनी ही पॉवर लिफ्टिंग सर्त जातली। We are organizing state level championship in BPS Sports Club. This championship will be on 20th May 2015. After successful completion of West Zone Championship 2013 and Senior National Championship 2014, which was organized in Fatherda, it was a grand success. And after this championship, we will be sending 2 Goa teams for National Sub-Junior Championship and West Zone Championship. Categories will be having the seniors, masters, juniors, and sub-juniors. The seniors and the masters group will start from 59 kg. 59 kg. We have sub-junior that is below 19 years onwards. Juniors is below 23 years. Masters is about 35 years and senior is open. So any person who could be junior or sub-junior or a master, he can play in senior as well.
competition will be on 20th May and the weighing will start at 8 o'clock sharp. The purpose of organizing these championships are we want to promote the sport in Goa. We want as many as Goans to participate and come on different levels so that Goans are never left behind. इतल्यानी खबरां चित्र हांगा सोंपता. पळयत रावात प्रुडंट. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.